असो का सणासुदीचे दिवस असो, प्रत्येकाला अळूवडी खायला खूप आवडते. वड्यांसाठीचं वाटण आपण करून घेऊयात. त्यासाठी 5 ते 6 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं आणि 8 ते 9 हिरव्या मिरच्या घेऊन त्याचं वाटण करून वड्यांसाठीचं बॅटर आपण बनवून घेऊयात. त्यासाठी आपल्याला 1 वाटी बेसन, 1 वाटी उडीद डाळ पीठ, 1 वाटी तांदळाचं पीठ, त्यासोबतच आपण घेणार आहोत लाल मिरची पूड, धना पावडर, गरम मसाला प्रत्येकी 1 चमचा आणि चवीनुसार मीठ. चला तर मग आपण मिक्स करून घेऊयात या सर्व जिन्नस आणि त्यामध्ये आपण तयार केलेली पेस्ट देखील ॲड करून घेऊयात. इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे आपलं बॅटर हे जास्त पातळ किंवा घट्ट न करता मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अळूची वडी खाल्ल्यानंतर जर तुमच्या घशामध्ये खवखवत असेल तर तुम्ही या बॅटरमध्ये चिंचेची चटणी मिक्स करू शकता आणि वडीसाठी घेणारी अळूची पाने ही नेहमी काळ्या देठाची बघून घ्यावीत, म्हणजे आपल्या घशामध्ये खवखवणार नाही. अशा प्रकारे आपण हे सर्व बॅटर पानांना लावून घेऊ आणि एक रोल तयार करून घेऊ. रोल करताना नेहमी पानाच्या साईड्स मधल्या बाजूने दुमडून घ्यायच्या आहेत, म्हणजे वड्या केल्यानंतर त्या विस्कटणार नाहीत. चला तर मग आपण हे रोल वाफवून घेऊ. त्यासाठी आपण स्टीमरमध्ये 1 ग्लास पाणी घेऊन हे रोल वाफवून घेतलेले आहेत. चला तर मग आपले रोल चांगले वाफलेले आहेत. याच्या आता आपण वड्या कट करून घेऊयात. वड्या कट करून घेताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे वड्या ह्या जास्त जाडसर कट करायच्या नाहीत, त्या पातळ कट करून घ्यायच्या. जाडसर वड्या कट केल्याने त्या कुरकुरीत होत नाहीत. वड्या फ्राय करण्यासाठी आपल्याला एका पॅनमध्ये 2 चमचे एवढं तेल घेऊन वड्या दोन्ही साईडने छान खरपूस अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. वड्या तुम्ही शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय देखील करू शकता. अशा प्रकारे तयार झाल्या आहेत आपल्या खमंग आणि खुसखुशीत अशा अळूवड्या.